राजापूरमध्ये हल्ली या गावात आणि जातो आता सवतकडा धबधबाकडे. सवतकडा कुठे आहे? मोनी मंदरूरमध्ये आहे धबधबा. आता तिकडेच जातो. दर गुरुवारी राजापुरात बाजार असतो, पण खाली पाणी वगैरे त्यामुळे आज वरती आहे ते पोचलोय राजापुरात. आणि एकदम खास मित्र आपल्याला इथे भेटणार आहे, तो म्हणजे बघा, तुम्ही बघितलं असेल त्या आधी पण. हाय. आणि यो ट्रेकर्सचे मेंबर अमोल भोवड गावी ट्रेकिंग करताना आणि कशावरती ट्रेकिंग करताय बघा. आणि जो मला इथपर्यंत घेऊन आला माझा भाऊ अवी. जवळजवळ पोचल्यातच दम आहे, पोचलोच आहे. तर बघू शकता आम्ही कुठे आलो आहे आणि किती मस्त धबधबा आहे तो. जायगा आधी जागा बघतो. सवतकडा हा धबधबा राजापूरपासून 25 ते 30 किलोमीटरवरती आहे आणि ओनी क्रॉस केल्यानंतर पुढे येतो आणि मनूर फाट्यावरून एक लेफ्ट येतो, तो घेऊन सुनाकोळवण या गावामध्ये हा धबधबा आहे. जर तुम्ही कधी कोकणात येत असेल किंवा राजापूर साईडला तर नक्की या धबधब्याला भेट द्या, खूप छान आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा आणि लाईक शेअर अँड नवीन असेल तर सबस्क्राईब. थँक्यू.